नमस्कार, मी पल्लवी कदम, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत। आपण इथे तुमच्यासाठी खास मराठमोळी पदार्थ बनवत आहोत। तर आज मी करणार आहे भरली वांगी। आता आपण भरली वांगी तयार करण्यासाठी आपण आता मसाला तयार करून घेऊया। आपण मसाला तयार करण्यासाठी थोडं तेल, याच्यात मी 2 ह्या लसणी अशा ठेचून घेतल्यात आणि हा मी लसणीचा लसूण, मिरची आणि जरासा आलं याचा मी ठेचा करून घेतलाय। कांदा फोडणीला देऊया मसाल्यासाठी। त्याच्यावर आपण गॅस थोडा आता तेल तापले आपलं, तर गॅस बारीक करून घेऊया। तर आपण पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 2 चमचे मसाला घेऊया। थोडं ही भाजी झणझणीतच चांगली लागते। वाटलेलं वाटण, कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलंय, शेंगदाण्याचा कूट, परततोय। तर आपण आता हा गूळ आणि चिंच थोडी भिजत घातली होती। आपण एक कोथिंबीर टाकूया। आता आपला हा मसाला वांग्यासाठी तयार झाला आहे। आता आपण ही वांगी कापून घेऊया। पूर्णपणे चीर नाही द्यायची, अर्धी चीर द्यायची। आपली आता वांगी भरून झालेली आहे। तर आपण थोडं तेलावर तिला परतून घेऊया। आता आपले उरलेला जो मिक्स मसाला केला होता आपण भरायसाठी, त्यात आपण पाणी टाकून घेतलंय। आपली वांगी सुद्धा शिजली। तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। जर तुम्हाला असेच मराठमोळ्या पदार्थ आवडत असतील तर माझ्या सिद्धिविनायक कॅटरिंगला संपर्क साधा।